जब जब तेरा बिगुल बजा, जवान चल पड़े, मजदूर चल पड़े थे, और किसान चल पड़े, हिंदू और मुसलमान, सिख पठान चल पड़े। कदमों में तेरी कोटि कोटि प्राण चल पड़े, फूलों की सेज छोड़ के दौड़े जवाहरलाल। साबरमती के संत तूने कर दिया कमाल, दे दी हमें आज़ादी बिना खड़ग बिना ढाल। साबरमती के संत तूने कर दिया कमाल। राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची आज 154वी जयंती। केवळ भारतातच नव्हे तर जगभरात बापूंना श्रद्धास्थान मानणारा एक मोठा वर्ग आहे। स्वातंत्र्य लढ्यात देशातील बांधवांना एकत्रित आणण्यासाठी गांधीजींनी अहिंसक मार्गाने अनेक आंदोलनं केली। देशभरातील प्रत्येक भागात ते गेले। पण गांधीजी गोव्यात आले होते का, असा प्रश्न अनेकांना पडतो। तर अनेकांचं म्हणणं आहे की 1920 मध्ये असहकार आंदोलनाच्या वेळी ते आसगाव इथं आले होते। तर कुणी म्हणतं 1934 साली भारत भ्रमण करत असताना ते मडगावमध्ये आले होते। मात्र याबाबत कोणतेही लेखी पुरावे नाहीयेत। या उलट 2007 मध्ये रामचंद्र गुहा यांनी महात्मा गांधी अँड गोवा अ स्टडी इन नॉन व्हायलंट रेझिस्टन्स मध्ये आपल्या संपूर्ण हयातीत महात्मा गांधींनी गोव्यात पायही ठेवला नाही असं म्हटलंय। 1991 मध्ये प्रसिद्ध झालेल्या द गोवन नॅशनल मूवमेंट अ हिस्टॉरिकल पर्स्पेक्टिव्ह मध्ये टिओटोनियो आर डिसूजा यांनी गांधी कधी गोव्यात आले नाहीत, मात्र ते गोवा मुक्ती लढ्याचे निरीक्षण करत होते असं म्हटलंय। 1989 मध्ये प्यारेलाल नायर यांच्या प्रसिद्ध झालेल्या गांधी इन इंडिया अ क्रॉनिकल ऑफ हिज लाईफ अँड वर्क मध्ये त्यांनी कधीच गांधी गोव्यात आले नाहीत, मात्र ते गोवा मुक्ती चळवळीचे मोठे समर्थक होते असं म्हटलंय। याबरोबरच कलेक्टेड वर्क्स ऑफ महात्मा गांधी च्या व्हॉल्यूम 61 मध्ये गांधींनी 1936 मध्ये गोमंतकीय नेत्यांना पत्र लिहिलं होतं असा उल्लेख आहे। या पत्रात गांधीजींनी गोव्यात येण्याची इच्छा आहे, मात्र पोर्तुगीज सरकार त्यांना परवानगी देत नाहीये असं म्हटलं होतं। यासोबतच त्यांनी गोव्याबाहेर पोर्तुगीज अधिकाऱ्यांशी गोवा मुक्तीबाबत अनेकदा चर्चा केल्याचंही म्हटलं जातं। मात्र गांधीजी गोव्यात आले होते याबाबत कोणताही लेखी पुरावा आपल्याकडे नाहीये।